नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण काल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स चा रूल पाहिला आणि त्याचं एक उदाहरणही पाहिलं. आता पास्ट कंटिन्युअस टेन्स मराठीमध्ये वाक्याच्या शेवटी त होतो, त होते, त होती, त होता असे जर असले तर त्याला पास्ट कंटिन्युअस टेन्समध्ये वापरता येते. आता याचा रूल पहा. यामध्ये अनेकवचनी आणि एकवचनी, वाज आणि वेअर असे दोन्ही वापरतात येतात. असर्टिव्ह सेंटेन्स सब्जेक्ट प्लस वाज किंवा वेअर प्लस V4 प्लस ऑब्जेक्ट. निगेटिव्ह सेंटेन्स सब्जेक्ट प्लस वाज किंवा वेअर प्लस नॉट प्लस V4 प्लस ऑब्जेक्ट. इंट्रागेटिव्ह वाक्य वाज किंवा वेअर हे सुरुवातीला येईल प्लस सब्जेक्ट प्लस V4 प्लस ऑब्जेक्ट प्लस क्वेश्चन मार्क. नंतर चौथ्या वाक्यामध्ये WH वर्ड प्लस वाज किंवा वेअर प्लस सब्जेक्ट प्लस V4 प्लस ऑब्जेक्ट प्लस क्वेश्चन मार्क. एक वचन असेल तर वाज आणि अनेक वचन असेल तर वेअर. आता हे उदाहरण पहा. आम्ही खेळत होतो. मग इथे आम्ही आहे म्हणून वेअर इन. वी वेअर प्लेइंग. प्लेला ING लागलं म्हणजे प्लेइंग. वी वेअर नॉट प्लेइंग. वेअर वी प्लेइंग क्वेश्चन मार्क. व्हेन वेअर वी प्लेइंग. इथे व्हेन किंवा व्हेअर येऊ शकते. विच गेम असं पण येऊ शकते. आता त्याचप्रमाणे फ्युचर कंटिन्युअस टेन्स पहा. यामध्ये मराठी वाक्याच्या शेवटी त असेल, त असू किंवा त असतील असं येईल. त्यावरून फ्युचर कंटिन्युअसचं वाक्य आहे असं ओळखायचं. आता याचा रूल पहा. सब्जेक्ट प्लस विल प्लस बी प्लस V4 प्लस ऑब्जेक्ट. निगेटिव्ह सेंटेन्स सब्जेक्ट प्लस विल प्लस नॉट प्लस बी प्लस V4 प्लस ऑब्जेक्ट. इंट्रागेटिव्ह सेंटेन्स विल प्लस सब्जेक्ट प्लस बी प्लस V4 प्लस ऑब्जेक्ट क्वेश्चन मार्क. नंतर चौथ्या वाक्यामध्ये WH वर्ड प्लस विल प्लस सब्जेक्ट प्लस बी प्लस V4 प्लस ऑब्जेक्ट क्वेश्चन मार्क. आता याचं उदाहरण पहा. ते गात असतील. त असतील म्हणजे फ्युचर कंटिन्युअस टेन्स. दे विल बी सिंगिंग. दे विल नॉट बी सिंगिंग. विल दे बी सिंगिंग क्वेश्चन मार्क. व्हॉट विल दे बी सिंगिंग.
असे हे कंटिन्युअस टेन्सचे वाक्य आहेत. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गुड बाय.